लावा नाही एकी दुकान देऊ का किती होतो आपण हो का हॅलो आया आया हॅलो समोर गुलाबी याला सांगायचं मी रोजच्या तो किती हा हॅलो मोठा धरा काय करा हो आया माल घेते मिळवायला ये रे भारी आले muy padre señor tomata मेरा सारा तुम्हाला बोल नाही हो हां थोडं बोला बोल नाही आया ते तुला टिकतो बसवतो हां माल आहे हां देखो भाई कुछ नहीं मांगे ना देखो माल भाई देखिए कुछ नहीं मांगे हां सादा परोठ का ये देखो हां क्या बोलो आया अरे राम याला छिपो हां ए नो नंतर मो काय बोल नाव काय आया चालू की तो कटा मारता अरे आया किंवा डेली बी किसी बोलतो नंबर गाडी नागा ट्रॅक्टर घेतली आहे प्रेमीचा सहाय Hey,
Thank you.